Welcome students. In the last lecture we have already solved the examples of logarithmic differentiation, and in this lecture I will start the next point. Our next point is derivatives of implicit function. पहिल्यांदा आपण implicit function कशाला म्हणायचं हे पाहूयात. The general forms of explicit functions are given by y is equal to f of x or x is equal to g of y. म्हणजे काय केलेलं येतं, y हे x मधलं फंक्शन असतं किंवा x हे काय असतं y मधलं फंक्शन असेल तर त्या फंक्शनला आपण काय म्हणत असतो, एक्सप्लिसिट फंक्शन. म्हणजे एक फंक्शन दुसऱ्या फंक्शनमध्ये एक्सप्रेस केलेलं असतं तेव्हा त्या इक्वेशन्सना आपण काय म्हणतो, एक्सप्लिसिट फंक्शन. अँड द जनरल फॉर्म ऑफ इम्प्लिसिट फंक्शन इज गिवन बाय f of xy is equal to 0. That is, function containing both terms of x and y simultaneously is called as implicit function. म्हणजे ज्या इक्वेशनमध्ये एक्सच्या आणि वायच्या दोन्हीही टर्म्स एकत्र येतात त्या इक्वेशन्सना आपण काय म्हणतो, इम्प्लिसिट फंक्शन. नाउ वी विल हॅव टू सी steps for solving derivatives of implicit function. The first step is differentiate both sides of the equation with respect to x, treating y as differentiable function of x. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, इक्वेशनच्या दोन्ही बाजूला डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. कसा घ्यायचा आहे, विथ रिस्पेक्ट टू एक्स, ट्रीटिंग वाय ॲज डिफरन्सेबल फंक्शन ऑफ एक्स. म्हणजे वायचा डेरिव्हेटिव्ह घेत असताना तुम्हाला पहिल्यांदा फंक्शन वायमध्ये म्हणून डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू वाय घ्यावा लागतो आणि नंतर वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स घ्यावा लागतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा वायच्या टर्मचा आपण डेरिव्हेटिव्ह इथं घेतो तेव्हा पुढची टर्म तुमची नेहमी काय असणार आहे, ते dy/dx असणार आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपण फक्त प्रत्येक टर्मचा काय घेणार आहोत, डेरिव्हेटिव्ह घेणार आहोत. इन दी सेकंड स्टेप वी हॅव टोल्ड दॅट कलेक्ट द टर्म्स कंटेनिंग dy/dx ऑन वन साइड ऑफ द इक्वेशन अँड सॉल्व फॉर dy/dx. म्हणजे काय सांगितलेलं आहे, इक्वेशनमध्ये dy/dx असणाऱ्या सगळ्या टर्म्स एका बाजूला कलेक्ट करायच्या आहेत, राहिलेल्या टर्म्स दुसऱ्या बाजूला शिफ्ट करायच्या आणि dy/dx त्यातून कॉमन काढायचा. कॉमन काढल्यामुळे जो ब्रॅकेट तयार होतो तो ब्रॅकेट काय करायचा, आपल्याला अपोजिटला शिफ्ट करायचा. म्हणजे तुम्हाला कशाची व्हॅल्यू मिळते, dy/dxची, आणि तिथं आपलं एक्झाम्पलचं सोल्युशन कंप्लीट होतं. स्टेप्स काय काय सांगितलं, डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायचा, प्रत्येक टर्मचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. फक्त डेरिव्हेटिव्ह घेत असताना जर मध्ये मल्टिप्लिकेशन सांगितलं असेल तर तुमचा प्रोडक्ट रूल यूज करावा लागतो. आणि जेव्हा जेव्हा डेरिव्हेटिव्ह वाय घेतो आपण, वायच्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह घेतो तेव्हा फॉर्म्युला यूज करून परत त्याच्या पुढे आपल्याला कोणती टर्म घ्यायची, नेहमी dy/dx घ्यायचा आहे. नंतर dy/dx असणाऱ्या टर्म्स एका बाजूला कलेक्ट करा, नसणाऱ्या टर्म्स दुसऱ्या बाजूला शिफ्ट करा. त्यांच्यातून dy/dx कॉमन काढा आणि कॉमनचा ब्रॅकेट परत काय करा, शिफ्ट करा. म्हणजे फायनल सोल्युशन मिळतं आपल्याला. नाउ फर्स्ट एक्झाम्पल इज x√x plus y√y is equal to a√a. First given example is written here as it is. Now we have combined the terms x and √x together, therefore we get x raised to 3/2. Similarly for y we get y raised to 3/2 is equal to, similarly for a, that is a raised to 3/2. इथं आपण काय केलं आहे, दोघांची टर्म एकत्र केली आहे. म्हणजे इथं काय केलं, एक्स म्हणजे x raised to 1 असतं आणि √x म्हणजे x raised to ½ असतं. म्हणून 1 + ½ म्हणजे टर्म किती झाली तुमची, इथं 3/2 झाली. सिमिलरली फॉर y अँड सिमिलरली फॉर a. नाउ डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x we get, we have to use here formula of x raised to n is equal to n into x raised to n-1. Here the value of n is 3/2, therefore keep 3/2 as it is and take x raised to 3/2 minus 1 means 1/2. Similarly for y we get 3/2 into y raised to 1/2 into dy/dx and is equal to, derivative of a raised to 3/2 is 0 since it is a constant term. Keeping this term of dy/dx to the one side and shifting the other term to the other side, we get 3/2 into y raised to ½ into dy/dx is equal to minus 3/2 into x raised to ½. Since the term 3/2 is same on the both sides of the equation, therefore we get cancel and we get answer as dy/dx is equal to here minus x raised to ½ and this y raised to ½ comes 2 in the denominator.
and we know that x raised to half means root x and y raised to half means root y. Therefore we get dy by dx is equal to minus square root of x upon y. इथं आपण काय केलेलं आहे, पहिल्यांदा एक्सच्या दोन टर्म्स आहेत, वायच्या दोन टर्म्स, एच्या दोन टर्म्स आहेत, त्या दोन्ही टर्म एकत्र केल्यानंतर घातामध्ये टर्म आहे तुमची 3/2. एक्स रेस टू यांचा फॉर्म्युला यूज केला ह्या स्टेपमध्ये आपण. इकडं डी वाय बाय डी एक्सची टर्म एका बाजूला ठेवली, राहिलेली टर्म दुसऱ्या बाजूला शिफ्ट केली. 3/2 ही टर्म दोन्हीकडं सेम टर्म असल्यामुळे कॅन्सल झाली. हा गुणाकारातला वाय रेस टू हाफ दुसऱ्या बाजूला कुठं आला, तुमचा भागाकारामध्ये किंवा छेदामध्ये आला. आणि रेस टू हाफ म्हणजे रूटमध्ये फंक्शन असतं, म्हणून आपण कंबाईन करून इक्वेशनचं आन्सर काय लिहिलं, मायनस स्क्वेअर रूट ऑफ एक्स अपॉन y. And here our solution is complete. Now the next example is x plus root xy plus y is equal to 1. Given equation is written as it is here. Now this equation contains both terms of x and y. Therefore it is an example of a implicit function. Therefore differentiating directly both sides with respect to x, we get derivative of x as 1 plus here first we have to take derivative of these roots and then derivative of xy, and we know that derivative of root x is 1 upon 2 root xy. Therefore first term we get 1 upon 2 root xy into derivative of, we have to take derivative of xy plus derivative of y is dy by dx is equal to derivative of 1 is 0. Now keep first term 1 as it is, this term 1 upon 2 root xy as it is, and take derivative of xy using the product rule. Therefore first term x remains as it is and derivative of y is dy by dx plus second term y as it is and derivative of x is 1 plus last term dy by dx as it is. Now here we have multiplied with 1 upon 2 root xy to the terms in the bracket. आपण काय केले तर 1 upon 2 root xy ने आत मल्टिप्लाय केलं आणि त्याच वेळी टर्म सिम्प्लिफाय करून घेतलेले आहेत. मग टर्म कशा आली आपली 1 प्लस हा 1/2 कॉन्स्टंट तसाच राहिला. इथं x म्हणजे आपण कन्सिडर केलं रूट एक्सचा स्क्वेअर केला, त्या स्क्वेअरमधला एक रूट एक्स आणि डिनॉमिनेटरमधला एक रूट एक्स कॅन्सल झाल्यामुळे टर्म राहिली तुमची रूट एक्स डिवायडेड बाय रूट वाय. तीच टर्म आपण एकत्र करून म्हटलं रूट ऑफ एक्स अपॉन वाय इंटू डी वाय बाय डी एक्स प्लस सिमिलरली ह्या टर्मने आत मल्टिप्लाय केल्यामुळे हा हाफ कॉन्स्टंट आहे तसाच राहिला. परत इथं वायला आपण काय म्हटलं रूट वायचा स्क्वेअर मधला, त्या स्क्वेअर मधला एक रूट वाय आणि डिनॉमिनेटर मधला एक रूट वाय कॅन्सल झाला. देअरफॉर टर्म शिल्लक राहिली रूट वाय डिवायडेड बाय रूट एक्स, तीच एकत्र लिहिली आपण रूट वाय अपॉन एक्स प्लस लास्ट टर्म डी वाय बाय डी एक्स आहे तशीच ठेवली इक्वल टू 0. आता डी वाय बाय डी एक्स असणारा टर्म्स एकत्र घेऊन त्यातून डी वाय बाय डी एक्स कॉमन काढला आणि राहिलेला टर्म्स दुसऱ्या बाजूला शिफ्ट केला. मग इथं डी वाय बाय डी एक्स सोडून टर्म काय तुमची हाफ इंटू रूट एक्स अपॉन वाय, आणि इकडं तुमचा डी वाय बाय डी एक्सला काहीच नाही म्हणजे किती कोएफिशियंट असतो 1, आणि कॉमन काढला डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू ही पहिल्यांदा प्लसमध्ये असणारी टर्म तिकडं काय झाली मायनसमध्ये, हा +1 अपोजिटला काय झाला -1 झाला. आता आपण ब्रॅकेटमध्ये जर बघितलं तर इथं काय दिसतं मला प्लस साईन आहे आणि दोघांची डिनॉमिनेटर सेम नाही आहेत, म्हणजे आपल्याला काय करायला हवं क्रॉस मल्टिप्लिकेशन. सिमिलरली इकडेही आणि सिमिलरली इकडेही. मग आता इथं काय टर्म होणार बघा तुमची डिवायडेड बाय, इथं छेदामध्ये काय नाही म्हणजे 1 आहे, 1 इंटू रूट एक्स म्हणजे टर्म आली रूट एक्स प्लस 2 रूट वाय इंटू 1 म्हणजे 2 रूट वाय अपॉन छेदाछेदांचा गुणाकार म्हणजे 2 रूट वाय आला इंटू डी वाय बाय डी एक्स आहे तसा. सिमिलरली इकडे घेताना इतर छेदामध्ये काय नाही म्हणजे 1 आला, 1 इंटू -1 रूट वाय म्हणजेच काय आलं -रूट वाय. परत 2 रूट एक्सनं आपण 1ला मल्टिप्लाय केलं तर -1 इंटू 2 रूट एक्स म्हणजेच -2 रूट एक्स डिवायडेड बाय छेदांचं गुणाकाराला 2 रूट एक्स आला. आता इथं 2 सेम टर्म असल्यामुळे आपण काय केलेले आहे कॅन्सल केलेले आहे आणि राहिलेला जो ब्रॅकेट आहे तो ब्रॅकेट आपण शिफ्ट केला. शिफ्ट केल्यामुळे आपल्याला आन्सर काय मिळालं डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू -रूट वाय इंटू ब्रॅकेट 2 रूट एक्स प्लस रूट वाय डिवायडेड बाय रूट एक्स इंटू ब्रॅकेट रूट एक्स प्लस 2 रूट वाय. इथं काय केलेलं आपण ह्या दोन्ही टर्ममध्ये मायनस आणायला मग मायनस साईन फक्त बाहेर घेतलं आहे, त्यारपर त्यांचं सायन्स काय झालेले आहेत आपले चेंज झालेले आहेत आणि दोन्ही मायनसमधल्या टर्म्स काय मिळाले आहेत आपल्याला प्लसमध्ये मिळालेले आहेत. आणि इथं आपल्या एक्झाम्पलचं सोल्युशन कंप्लीट झालेलं आहे.
x into e raised to y plus y into e raised to x is equal to 1. Here given equation is x e raised to y plus y e raised to x equal to 1, and we have to differentiate it and we have to find dy by dx. Therefore, since this equation contains both terms of x and y, therefore it is a implicit function. Therefore, we have to use here method of implicit function. For that, differentiate both sides with respect to x first. Therefore, we get derivative of x into e raised to y plus derivative of y into e raised to x is equal to derivative of 1 is equal to 0, since it is a constant term. For taking the derivative of x into e raised to y, we have to use product rule or UV rule. Therefore, keep first term x as it is and take derivative of e raised to y plus keep second term e raised to y as it is and take derivative of first term, that is derivative of x, plus for finding the derivative of y e raised to x, again we have to use product rule. Therefore, keep first term y as it is and take derivative of e raised to x plus second term e raised to x as it is and take derivative of y. Derivative of y is dy by dx and is equal to, we have 0. Now, taking derivatives, we get x as it is and derivative of e raised to y is e raised to y. Since it is term of y, therefore we have to write here dy by dx. Therefore, we get derivative of e raised to y as e raised to y into dy by dx plus this term e raised to y as it is and derivative of x is 1, plus this term y as it is and derivative of e raised to x plus e raised to x as it is and dy by dx is also as it is equal to 0. Now, taking the terms of dy by dx to one side of the equation and shifting the other terms to the other side, we get here x into e raised to y plus e raised to x into dy by dx is equal to, this plus e raised to y becomes minus e raised to y and the plus y e raised to x becomes minus y e raised to x. We have taken dy by dx common. Therefore, for finding dy by dx, we have to shift this term to the other side. Therefore, we get dy by dx is equal to, here in the both term we have minus sign, therefore take minus sign common. Therefore, signs in the brackets becomes plus or positive. Therefore, we get minus into the bracket e raised to y plus y e raised to x divided by e raised to x plus x e raised to y. Here our solution is completed. दिलेल्या एक्झाम्पलमध्ये एक्स वायच्या टर्म्स एकत्र असल्यामुळे हे कशाचे एक्झाम्पल आहे, इम्प्लिसिट फंक्शनचं आहे. मग डेरिव्हेटिव्ह घेताना प्लस साईन असल्यामुळे पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह प्लस दुसऱ्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह इक्वल टू थर्ड टर्मचं डेरिव्हेटिव्ह, पण थर्ड टर्म 1 कॉन्स्टंट असल्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह किती आला, 0 आला. आणि ह्या दोन्ही टर्मच्या मध्ये मल्टिप्लिकेशन साईन असल्यामुळे डेरिव्हेटिव्ह आपल्याला डायरेक्ट घेता येत नाही, तर आपल्याला काय करावा लागतो, प्रोडक्ट रूल यूज करावा लागतो. डी वाय बाय डी एक्स असणाऱ्या टर्म्स एका बाजूला ठेवून त्याच वेळी त्यातून डी वाय बाय डी एक्स आपण काय केलं आहे, कॉमन काढलं आहे आणि नसणाऱ्या टर्म्स दुसऱ्या बाजूला शिफ्ट केला. इकडे ह्या दोन्ही टर्ममध्ये मायनस साईन आहे म्हणून मायनस साईन आपण बाहेर घेतलं तर ब्रॅकेटमध्ये त्यांचे सायन्स काय होणार, चेंज होणार. म्हणून टर्म झाली तुमची ई रेस टू वाय प्लस वाय ई रेस टू एक्स. आणि हा जो गुणाकारातला ब्रॅकेट आहे हा दुसऱ्या बाजूला कुठे येणार आहे, तुमचा भागाकारामध्ये किंवा डिनॉमिनेटरमध्ये. म्हणून फायनल आन्सर आपल्याला काय मिळेल, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू मायनस ई रेस टू वाय प्लस वाय ई रेस टू एक्स डिवायडेड बाय ई रेस टू एक्स प्लस एक्स ई रेस टू वाय. इथं आपलं सोल्युशन कंप्लीट झालेलं आहे. आता पुढचं एक्झाम्पल पाहूयात. नेक्स्ट एक्झाम्पल इज एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर मायनस टॅन इनवर्स ऑफ स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर is equal to cot inverse of square root of x square plus y square, and we have to find dy by dx. This is an example of implicit function. Therefore, we have to take derivatives. For that, we have to simplify this example first. Since the term attached to the tan inverse and attached to the cot inverse, both terms are similar, and we know one property that tan inverse of x plus cot inverse of x is always pi by 2. Therefore, this
term of tan inverse shift to the other side. This minus tan inverse becomes plus tan inverse to the other side. Therefore, we get x square y square is equal to tan inverse of square root of x square plus y square plus cot inverse of square root of x square plus y square. इथं जर आपण याला x म्हटलं तर ही टर्म काय झाली आपली टॅन इनवर्स ऑफ x प्लस कॉट इनवर्स ऑफ x झाली, कारण हे दोन्ही अँगल्स काय आहे तुमचे सेम आहे, दोन्ही टर्म्स सेम आहेत. देअरफॉर ह्या प्रॉपर्टीप्रमाणे त्याची व्हॅल्यू किती मिळणार आपल्याला π/2. देअरफॉर वी गेट x स्क्वेअर y स्क्वेअर इज इक्वल टू π/2. नाउ डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू x वी गेट दोन्ही बाजूला डेरिव्हेटिव्ह घेत असताना इथं एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअरमध्ये मल्टिप्लिकेशन साईन असल्यामुळं वी हॅव टू यूज प्रोडक्ट रूल. देअरफॉर keep x square first term as it is and take derivative of y square plus second term y square as it is and take derivative of x square, and derivative of π/2 is 0 since it is a constant term. Now keeping this term x square as it is and derivative of y square is 2y into dy by dx plus keep this y square term as it is and derivative of x square is 2x is equal to 0. dy by dx असणारी टर्म एका बाजूला ठेवली, दुसरी टर्म दुसऱ्या बाजूला शिफ्ट केली तर इथे 2y into x square means 2x square y into dy by dx is equal to this plus sign becomes minus. Therefore we get 2xy square. Therefore final answer we get term as minus 2xy square. Here 2 same term get cancelled. Here both terms x and y are also on the both sides of the equation. Therefore 1x and 1y also get cancelled. Therefore terms remaining are x into dy by dx is equal to minus y. Therefore we get dy by dx is equal to minus y upon x. इथे ह्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला टॅन इनवर्स आणि कॉट इनवर्सचे दोन्ही टर्म दिलेले आहेत आणि दोन्हीला जोडलेले अँगल्सही काय दिलेत आपल्याला सेम दिलेत. म्हणून पहिल्यांदा आपण हे एक्झाम्पल सिम्प्लिफाय केलं. सिम्प्लिफाय करताना ही मायनसमधली टॅन इनवर्सची टर्म अपोजिटला जाताना झाली प्लसची झाली आणि इथं जो अँगल आहे तोच अँगल किंवा तेच फंक्शन दुसरीकडे कॉट इनवर्सलाही जोडले, म्हणून ही प्रॉपर्टी आपण यूज केली आणि त्याची व्हॅल्यू किती झाली π/2 झाली. आता मग डेरिव्हेटिव्ह आपण घेतलेला आहे. डेरिव्हेटिव्ह घेताना इथं काय केलं आहे प्रोडक्ट रूल यूज केलं आहे आणि इकडे तुमच्या π/2चं कॉन्स्टंट टर्म असल्यामुळे डेरिव्हेटिव्ह किती आला 0 आला. इकडे dy by dx असणारी टर्म सेपरेट केली, नसणारी टर्म दुसऱ्या बाजूला घेतली. ह्या टर्ममध्ये 2xy इकडे ही आहे आणि 2xy इकडेही आहे, म्हणून इकडचा 2xy आणि तिकडचा 2xy आपण काय केला कॅन्सल केला. एक्स स्क्वेअरमधला x ऑलरेडी गेल्यामुळे इथं टर्म काय राहिली x राहिली, y कॅन्सल झाला आहे त्याच्यामुळे लिहायची गरज नाही. पुढची टर्म काय आली तुमची dy by dx. इथला 2 कॅन्सल झाला, x कॅन्सल झाला, y स्क्वेअरमधला एक y कॅन्सल झाल्यामुळे एक y शिल्लक आहे, म्हणून इकडे सेकंड टर्म केली तुमची मायनस y आली आणि dy by dx काढताना हा मल्टिप्लिकेशनमधला x दुसऱ्या बाजूला कुठं आला तुमचा डिनॉमिनेटरमध्ये आला आणि इथे तुमच्या एक्झाम्पलचं सोल्युशन कंप्लीट झालं. नाउ वी विल सी द नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल इज टॅन इनवर्स ऑफ 3x square minus 4y square divided by 3x square plus 4y square is equal to a square. Then we have to show dy by dx is equal to y upon x. एक्झाम्पलमध्ये आपल्याला सांगताना सांगितलेलं आहे, सॉरी माझं इथं एक्झाम्पल पूर्ण आलेलं नाही आहे, पण एक्झाम्पलमध्ये सांगितले की आपल्याला dy by dx व्हॅल्यू किती दाखवायची आहे y upon x दाखवायचं आहे. हिअर द सोल्युशन इज given term is tan inverse of 3x square minus 4y square divided by 3x square plus 4y square is equal to a square. First shift this tan inverse to the other side, therefore we get bracket as it is equal to tan of a square. Since a square is constant, therefore tan of a square is also constant. Call this as constant k. Therefore we write k instead of tan of a square. We get 3x square minus 4y square is equal to, shifting this term to the other side, therefore we get 3kx square plus 4ky square.
इथं काय केलं आपण पहिल्यांदा टॅन इनवर्स शिफ्ट केला म्हणून इथं टर्म झाली टॅन ऑफ ए स्क्वेअर कॉन्स्टंट आहे, टॅन ऑफ ए स्क्वेअर पण कॉन्स्टंट आला म्हणून त्याला एक वेगळं लेटर कन्सिडर केलं आपण के. छेदातली ही टर्म इकडे शिफ्ट केली तर तो ब्रॅकेट मल्टिप्लिकेशनमध्ये आला, मग केनी आत मल्टिप्लाय केलं की टर्म मिळाला आपल्याला 3kx² प्लस 4ky² मिळाला. आता काय करायचं आपल्याला x² आणि y² टर्म्स सेपरेट करायच्या आहेत म्हणून y असणाऱ्या टर्म्स एका बाजूला घेतल्या, y² असणाऱ्या टर्म्स एका बाजूला घेतल्या आणि x² असणाऱ्या टर्म्स दुसऱ्या बाजूला घेऊन त्यातून x² काय केला आपण कॉमन काढलाय. देअरफॉर वी गेट 4k plus 4 into y square is equal to 3 minus 3k into x square आला. Therefore y square upon x square काढत असताना हा ब्रॅकेट डिवायडेशनमध्ये केल्यामुळे टर्म काय मिळेल तुम्हाला 3 minus 3k divided by 4k plus 4 आली. We have to find y upon x. Therefore for finding y upon x we have to take square root on both sides. Therefore we get here y upon x is equal to square root of 3 minus 3k divided by 4k plus 4. Since 3 minus 3k upon 4k plus 4 is a constant term. Now differentiating both sides with respect to x we get derivative of y upon x is equal to 0 since this is a constant term. Now here use derivative of quotients formula. Therefore we get x into derivative of y, that is dy by dx, minus y into derivative of x divided by x square is equal to 0. Transfer this x square to the other side. Therefore we get x into dy by dx minus y into derivative of x is 1 is equal to 0. Shift this minus y to the other side. Therefore it becomes plus y. Now shift this x to the other side. Therefore we get dy by dx is equal to y upon x. म्हणजे ह्या एक्झाम्पलमध्ये आपण पहिल्यांदा काय केलेलं आहे, टॅन इनवर्स शिफ्ट केला, त्या कॉन्स्टंट टर्मला आपण के म्हटलं, छेदातला ब्रॅकेट इकडे शिफ्ट केल्यामुळे मल्टिप्लिकेशनमध्ये आला, केनी मल्टिप्लाय केलं. x² y² टर्म्स वेगवेगळ्या केल्या, त्यातून x² y² कॉमन काढला तर y² अपॉन x² ची व्हॅल्यू तुम्हाला मिळाली 3 minus 3k डिवायडेड बाय 4k प्लस 4 मिळाली. स्क्वेअर रूट घेतलं आपण y अपॉन x काढण्यासाठी, पण ह्या सगळ्याच टर्म्स कॉन्स्टंट असल्यामुळे त्याचं स्क्वेअर रूटसुद्धा काय झालं कॉन्स्टंट झालं, म्हणून डेरिव्हेटिव्ह घेताना ह्याच्या डेरिव्हेटिव्हची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली 0 मिळाली. आणि इकडं y अपॉन x असल्यामुळे तुमचा डेरिव्हेटिव्हचा क्वोशंट रूलचा फॉर्म्युला आहे तो रूल आपण इथं यूज केला आणि सिम्प्लिफाय करत गेलो की तुम्हाला dy बाय dx ची व्हॅल्यू किती मिळते y अपॉन x मिळते आणि इथं आपले एक्झाम्पलचं सोल्युशन कंप्लीट होते. नाव द नेक्स्ट एक्झाम्पल इज log of x raised to 20 minus y raised to 20 divided by x raised to 20 plus y raised to 20 is equal to 20. Then we have to show that dy by dx is equal to y upon x. Right here given example, log of x raised to 20 minus y raised to 20 divided by x raised to 20 plus y raised to 20 is equal to 20. इथं आपल्याला पहिल्यांदा लॉगरिथमची डेफिनेशन यूज करायची आहे. इथं बेस काहीच दिलेला नाही, म्हणजे तो किती असतो असतो. असेल बेस तर आपण तो लिहून दाखवत नाही. मग डेफिनेशनप्रमाणे ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू म्हणजे तुम्हाला काय मिळते e⁻²0. देअरफॉर हिअर वी गेट x⁻20 minus y⁻20 divided by x⁻20 plus y⁻20 is equal to e⁻20. is टर्म कॉन्स्टंट आहे, देअरफॉर e⁻20 पण काय झाला कॉन्स्टंट झाला. देअरफॉर तिथं आपण लेटर काय घेतलं कॉन्स्टंट के घेतलं. अगदी सिमिलर मागाशी सोडवलं त्याप्रमाणे पहिल्यांदा ही छेदातली टर्म इकडे शिफ्ट केली, मल्टिप्लिकेशनमध्ये आली, मग केनं दोन्ही टर्मला आपण काय केलं मल्टिप्लाय केलं. y⁻20च्या टर्म्स एका बाजूला केल्या आणि त्यातून y⁻20 कॉमन काढला. x⁻20च्या टर्म्स एका बाजूला केल्या आणि त्यातून x⁻20 कॉमन काढला आणि परत y⁻20 अपॉन x⁻20 ची व्हॅल्यू घेतली तर आपल्याला व्हॅल्यू मिळाली 1 minus k अपॉन 1 plus k. आपल्याला y अपॉन x हवा आहे, मग 20वा घात आहे म्हणजे त्याचं 20वं मूळ घ्यायला पाहिजे, म्हणून आपण काय केलं 20वं मूळ घेतल्यामुळं त्याच्यामुळे इथं टर्म काय आली y अपॉन x इज इक्वल टू ब्रॅकेट रेज टू 1 अपॉन
20 आला तुमचा, कारण 20वा मूळ घ्यायचा आपल्याला म्हणून. आता 1 मायनस के अपॉन 1 प्लस के कॉन्स्टंट टर्म आहे, त्याच्यामुळे त्याचं रूटसुद्धा काय असणार आहे, कॉन्स्टंटच असणार आहे. आणि ही कॉन्स्टंट टर्म असल्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह जेव्हा घेऊ त्याची व्हॅल्यू किती असणार आहे तुमची, 0 असणार आहे. मग मागाप्रमाणेच परत आपण काय केलं, डिफरन्शिएटिंग केलं, विथ रिस्पेक्ट टू एक्स केलं. इकडे मग तुमची व्हॅल्यू मिळाली डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय अपॉन एक्स, आणि इकडे काय मिळालं, इक्वल टू त्याचा आन्सर 0, कारण ती कसली टर्म आहे, कॉन्स्टंट टर्म आहे. परत इथं मगाच्यासारखं तुमचा क्वोशंट रूल यूज करा. एक्स सेकंड टर्म आहे तशीच, वायचा डेरिव्हेटिव्ह डी वाय बाय डी एक्स मायनस वाय आहे तसाच, इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स डिवायडेड बाय एक्स स्क्वेअर इज इक्वल टू किती मिळाला, 0. छेदातला एक्स स्क्वेअर शिफ्ट केला तर इथं टर्म काय मिळाली, फक्त न्यूमरेटरमधली व्हॅल्यू म्हणजेच एक्स इंटू डी वाय बाय डी एक्स मायनस वाय इंटू एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती असतो, 1 असतो, इक्वल टू 0 मिळाला. हा मायनस वाय अपोजिटला जाताना काय होणार, प्लस वाय होणार. आणि हा गुणाकारातला एक्स दुसऱ्या बाजूला जाताना कुठे जाणार, तुमचा छेदामध्ये जाणार किंवा भागाकारामध्ये जाणार. आणि तुमचं एक्झाम्पल इथं मग कंप्लीट होणार. जेव्हा अशा टाईपचे एक्झाम्पल येईल आणि वाय अपॉन एक्स दाखवा सांगितलं जाईल, तेव्हा पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, लॉगॅरिथमची डेफिनेशन यूज करायचं आणि एक्झाम्पल सिम्प्लिफाय करायचं आहे. आणि सिम्प्लिफाय केल्यानंतर मग दोन्ही बाजूला आपल्याला डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने हे एक्झाम्पल इथं कंप्लीट झालेलं आहे. आता पुढचं एक्झाम्पल पाहूयात आपण. इफ लॉग ऑफ एक्स प्लस वाय इज इक्वल टू लॉग ऑफ एक्स वाय प्लस पी where p is a constant, then prove that dy by dx is equal to minus y square upon x square. ही व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, ही घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये p ची व्हॅल्यू काय आहे, कॉन्स्टंट आहे. तर आपल्याला दाखवायचं काय आहे, dy by dx ची व्हॅल्यू किती असते, मायनस वाय स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर असते. पहिल्यांदा दिलेलं एक्झाम्पल लिहून घेतलं. लॉग ऑफ एक्स प्लस वाय इज इक्वल टू लॉग ऑफ एक्स वाय प्लस पी. First term as it is, therefore log of x plus y is equal to, here we can use the product law of logarithm, therefore we write here log of x plus log of y plus p. इथं दोघांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन साईन असल्यामुळे लॉगॅरिथमचा प्रोडक्ट लॉ यूज केला आणि त्या दोन टर्मचं लॉग सेपरेट करून मधलं साईन काय आलं, प्लस आलं. नाऊ डिफरन्शिएटिंग बोथ साइड्स विथ रिस्पेक्ट टू एक्स, डेरिव्हेटिव्ह घेत असताना हिअर फर्स्ट फंक्शन इज लॉग, देअरफॉर वी हॅव टू टेक डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट लॉग. Derivative of log of x plus y is 1 upon x plus y into derivative of, we have to take derivative of x plus y. Similarly, is equal to derivative of log x is 1 upon x plus derivative of log y is 1 upon y into dy by dx, and derivative of p is equal to 0 since p is a constant term. Therefore, keep 1 upon x plus y as it is and take derivative of x plus y. Derivative of x is 1 plus sign as it is, and derivative of y is dy by dx, and remaining terms are as it is. Either multiply 1 upon x plus y to the both terms, therefore we get first term as 1 upon x plus y plus 1 upon x plus y into dy by dx is equal to 1 upon x plus 1 upon y into dy by dx. Collect the terms of dy by dx to one side and take common dy by dx, and shift remaining terms to the other side. Therefore we get डी वाय बाय डी एक्स असणाऱ्या टर्म्स एका बाजूला करून डी वाय बाय डी एक्स कॉमन काढायचा आहे आणि राहिलेल्या टर्म्स शिफ्ट करायचे आहेत. मग आता डी वाय बाय डी एक्स असणारी इथली पहिली टर्म आहे, त्याचा कोएफिशियंट आहे 1 अपॉन एक्स प्लस वाय, म्हणून टर्म आहे तुमची 1 अपॉन एक्स प्लस वाय. आणि दुसरी डी वाय बाय डी एक्स टर्म इकडे आहे, ही प्लसमधली टर्म दुसऱ्या बाजूला येताना काय होणार, मायनस होणार. डी वाय बाय डी एक्स यातला गेला तर टर्म राहणार तुमची 1 अपॉन वाय, म्हणून ब्रॅकेटमध्ये सेकंड टर्म आली 1 अपॉन वाय इंटू कॉमन काढलेला डी वाय बाय डी एक्स. सिम्प्लिफाय करत असताना इकडची 1 अपॉन एक्स टर्म आहे तशीच राहिली आणि प्लस 1 अपॉन एक्स प्लस वाय अपोजिटला शिफ्ट करताना काय होणार, मायनस 1 अपॉन एक्स प्लस वाय. आता इथंही सबस्ट्रॅक्शन आहे, इथंही सबस्ट्रॅक्शन आहे आणि दोघांचा डिनॉमिनेटरही सेम नाही आहे. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा इथं सबस्ट्रॅक्शन काय करायला पाहिजे, सॉल्व करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्यायला पाहिजे. देअरफॉर वी गेट y मायनस एक्स मायनस वाय. इथं मध्ये मायनस साईन असल्यामुळे ह्या दोन्ही टर्मचे साईन्स काय होतात, चेंज होतात आणि मिळतं आपल्याला व्हॅल्यू मायनस एक्स मायनस वाय डिवायडेड बाय वाय इंटू दी ब्रॅकेट एक्स प्लस वाय इंटू डी वाय बाय डी एक्स ॲज इट इज. सिमिलरली
Taking cross multiplication, we get x plus y minus x divided by x into x plus y. Here plus y minus y same term opposite sign get cancelled, and here plus x minus x same term opposite sign get cancelled. Therefore remaining term in the numerator is only y, and here remaining term in the numerator is minus x. Term in the denominator is y upon x plus y, and here is x into x plus y. For finding the value of dy by dx, here the term x plus y is similar term on the both sides of the equation, therefore we can cancel this term. Therefore we get minus x upon y into dy by dx is equal to y upon x. Shifting this term to the other side, we get dy by dx is equal to minus y square upon x square, and here our example is completed. परत आणखी एकदा मराठीत सांगते बघा मी. इथं एक्झाम्पलमध्ये पहिल्यांदा आपल्याला लॉगच्या टर्म्स दिल्यात. इथं प्लस साईन असल्यामुळे आपण काही करू शकत नाही, पण इथं मल्टिप्लिकेशन साईन असल्यामुळे आपण पहिल्यांदा काय केलं आहे, प्रोडक्ट रूल यूज केला आहे. प्रोडक्ट रूल यूज केल्यानंतर डेरिव्हेटिव्ह घेताना हे कॉम्पोजिट फंक्शन आहे म्हणून पहिला डेरिव्हेटिव्ह लॉगचा आला 1 अपॉन एक्स प्लस वाय, नंतर डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स प्लस वाय घेतला. त्याच्यामध्ये एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती असतो 1, आणि वायचा डेरिव्हेटिव्ह डी वाय बाय डी एक्स असतो. इकडं प्लेन आहे, लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह किती आहे 1 अपॉन एक्स, तसंच लॉग वायचा डेरिव्हेटिव्ह किती आहे ना 1 अपॉन वाय इंटू डी वाय बाय डी एक्स. ह्या दोन्ही टर्म्स आपण आहे तशाच ठेवल्यात. ब्रॅकेटच्या बाहेर 1 अपॉन एक्स प्लस वाय मल्टिप्लिकेशन असल्यामुळे त्या टर्मने आत मल्टिप्लाय केलं, त्याच्या दोन टर्म्स तयार झाल्या. एकामध्ये डी वाय बाय डी एक्स नाही आहे, एकामध्ये डी वाय बाय डी एक्स आहे. पुढच्या स्टेपला आपण काय केलं, डी वाय बाय डी एक्स असणाऱ्या टर्म्स एका बाजूला केला आणि त्यातून डी वाय बाय डी एक्स कॉमन काढला. इथली टर्म आली 1 अपॉन एक्स प्लस वाय, आणि ही प्लसमधली टर्म अपोजिटला काय झाली मायनस 1 अपॉन वाय इंटू डी वाय बाय डी एक्स. इथली डी वाय बाय डी एक्स नसणारी टर्म आपण 1 अपॉन एक्स आहे तशीच लिहिली, आणि इकडची 1 अपॉन एक्स प्लस वाय प्लसमध्ये आहे ती अपोजिटला जाताना काय झाली मायनस 1 अपॉन एक्स प्लस वाय झाली. आपलं आन्सर जर बघितलं तर इथं कुठेही अशी टर्म्स नाही आहे, म्हणजे आपल्याला ही सबस्ट्रॅक्शन काय करायला पाहिजे, सोल्व करायला पाहिजे. आपण काय घेतलं, क्रॉस मल्टिप्लिकेशन दोन्ही बाजूला घेतलं, म्हणजे तिरकस गुणाकार केला आणि सोडवलं. सोडवल्यानंतर इथं ह्या स्टेपमध्ये तुमचा काय दिसतो, एक्स प्लस वायचा ब्रॅकेट ह्याही बाजूला आहे आणि ह्याही बाजूला आहे. इक्वल टू साईनच्या दोन्ही बाजूंना जर एखादी समान टर्म असेल तर ती काय होते, कॅन्सल होते. म्हणून हा एक्स प्लस वायचा ब्रॅकेट दोन्हीकडचा काय झाला, कॅन्सल झाला. म्हणजे टर्म शिल्लक राहिल्या मायनस एक्स अपॉन वाय इंटू डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू वाय अपॉन एक्स झालं. आणि हा मल्टिप्लिकेशनमधला ब्रॅकेट शिफ्ट केला की आपल्याला आन्सर काय मिळालं, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू मायनस वाय स्क्वेअर अपॉन एक्स स्क्वेअर मिळालं. अशा पद्धतीनं आज आपण इम्प्लिसिट फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह कसे फाइंड करायचे असतात हे पाहिलेलं आहे. इन जनरल स्टेप्स काय सांगितलं तुम्हाला मी, एक्स वायच्या टर्म्स एकत्र आल्या की ते एक्झाम्पल कशाचं झालं, इम्प्लिसिट फंक्शनचं झालं. आणि त्याच्या स्टेप्स म्हणजे काय, डायरेक्टली एक्झाम्पलचं डेरिव्हेटिव्ह घेत जायचं आपल्याला, आणि डेरिव्हेटिव्ह घेत असताना जर मध्ये मल्टिप्लिकेशन साईन असेल तर प्रोडक्ट रूल यूज करायचा आहे आणि मगच डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. जेव्हा जेव्हा वायच्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह येईल तेव्हा पुढची टर्म नेहमी काय असणार आहे, डी वाय बाय डी एक्स असणार आहे. पहिली स्टेप आपली ही कंप्लीट झाली की डी वाय बाय डी एक्स असणाऱ्या टर्म्स एका बाजूला कलेक्ट करायच्या आणि नसणाऱ्या टर्म्स दुसऱ्या बाजूला शिफ्ट करायच्या. डी वाय बाय डी एक्स त्यातून कॉमन काढायचा, म्हणजे तो ब्रॅकेट तुमचा मल्टिप्लिकेशनमध्ये येतो, आणि परत तो मल्टिप्लिकेशनमधला ब्रॅकेट आपल्याला फक्त काय करायचं आहे, शिफ्ट करायचं आहे, म्हणजे तुमचं फायनल आन्सर तिथं तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला इम्प्लिसिट फंक्शनमधलं कोणतंही एक्झाम्पल सोडवता येतं. आजच्या लेक्चरला आपण इथंच थांबूयात. थँक्यू.